बू बे बै बो बौ बम बहा. आता पुन्हा एकदा म्हणूया. ब बा बी बी बू बू बे बै बो बौ बम बहा. आता पटापट बोलूया. ब बा बी बी बू बू बे बै बो बौ बम बहा. पुढील अक्षर शिकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. डुग्गू टीव्हीचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास शेअर आणि लाईक करा.